Good afternoon, student. Today we will learn first chapter of paper second, that is differentiation. 11th ला आपण वेगवेगळ्या टाईपचे फंक्शन लर्न केले आहेत. डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन, डेरिव्हेटिव्ह ऑफ इनव्हर्स फंक्शन, डेरिव्हेटिव्ह ऑफ इम्प्लिसिट फंक्शन, डेरिव्हेटिव्ह ऑफ पॅरामेट्रिक फंक्शन, logarithmic differentiation and higher order derivative हे या चॅप्टरमध्ये आपण पाहणार आहोत. सुरुवातीला आपण 11वीचे काही फॉर्म्युले रिकॉल करणार आहोत. आपल्याला माहीत आहे yचं डेरिव्हेटिव्ह y डॅश असतं. yचं डेरिव्हेटिव्ह dy बाय dx हे विथ रिस्पेक्ट टू x असतं. डेरिव्हेटिव्ह dy बाय dx दर्शवतात. फंक्शन आणि त्याचं डेरिव्हेटिव्ह टेबल नंबर 1.1 मध्ये दिलेलं आहे. त्यात कॉन्स्टंटचं डेरिव्हेटिव्ह 0. कॉन्स्टंट म्हणजे काय? 11वीत आपण शिकलेलो आहे. 3 कॉन्स्टंट त्याचं डेरिव्हेटिव्ह 0 येतं. -3 कॉन्स्टंट त्याचं डेरिव्हेटिव्ह 0 येतं. 30 त्याचं डेरिव्हेटिव्ह 0 येतं. ए कॉन्स्टंट लॉग ए असेल त्याचं डेरिव्हेटिव्ह 0 येतं. ए कॉन्स्टंट साइन ए असेल तर त्याचं साइन एचं डेरिव्हेटिव्ह पण 0 येतं. कॉन्स्टंटचं डेरिव्हेटिव्ह 0. वेगवेगळ्या प्रकारे कॉन्स्टंट दाखवता येतात. ए रेस टू एचं डेरिव्हेटिव्ह 0 येतं. सिमिलरली नंबर 2 एक्स रेस टू एनचं डेरिव्हेटिव्ह एन इंटू एक्स रेस टू एन मायनस 1 असतं. मग एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1 येतं. एक्स स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह 2x येतं. एक्स क्यूबचं डेरिव्हेटिव्ह 3x स्क्वेअर येतं. सिमिलरली एक्स रेस टू 100चं डेरिव्हेटिव्ह 100 एक्स रेस टू 99 असतं. त्याच्यानंतर 1/xचं डेरिव्हेटिव्ह -1/x स्क्वेअर येतं. हे आपण एक्स रेस टू एनच्या फॉर्म्युल्यानंच 11वीला चेक केलेलं आहे. सिमिलरली थर्ड वन 1/x रेस टू एनचं डेरिव्हेटिव्ह -n/x रेस टू n प्लस 1 असतं. म्हणजेच 1/x स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह -2/x क्यूब येतं. √xचं डेरिव्हेटिव्ह 1/2√x असतं. हे आपण 11वीला पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर आपले 6 ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन. साईनचं डेरिव्हेटिव्ह कॉस, कॉसचं डेरिव्हेटिव्ह -sin x, tan xचं डेरिव्हेटिव्ह sec²x, sec xचं डेरिव्हेटिव्ह sec x इंटू tan x, cosec xचं डेरिव्हेटिव्ह -cosec x इंटू cot x, cot xचं डेरिव्हेटिव्ह -cosec²x. इथं आपल्याला लक्षात येईल ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शनमध्ये c असेल तर त्याचं डेरिव्हेटिव्ह मायनस येतं. त्याच्यानंतर e⁻x डेरिव्हेटिव्ह e⁻x असतं. हा टेबलमध्ये दिलेला आहे. त्याच्यानंतर a⁻x डेरिव्हेटिव्ह a⁻x इंटू लॉग a. मग एच्या ठिकाणी आपण 3⁻x टाकू शकतो. 3⁻x डेरिव्हेटिव्ह 3⁻x इंटू लॉग 3. एच्या ठिकाणी कुठलाही नॉन झिरो नंबर आपण टाकू शकतो. 100⁻x डेरिव्हेटिव्ह 100⁻x इंटू लॉग 100. त्याच्यानंतर लास्ट 2 फॉर्म्युले. लॉग xचं डेरिव्हेटिव्ह 1/x असतं.
लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1/x असतं. पण तिथं बेस दिलेलं नाही. बेस दिलेला नसेल तर बेस ई गृहीत धरायचा आणि त्याचं डेरिव्हेटिव्ह 1/x. आणि दुसरा लॉग टू द बेस ax असेल. लॉग टू द बेस दिला नसेल किंवा ई पेक्षा वेगळा असेल तर त्याचं डेरिव्हेटिव्ह 1/x इंटू लॉग ए असतं. फॉर एक्झाम्पल लॉग टू द बेस 10xचं डेरिव्हेटिव्ह 1/x इंटू लॉग 10. याप्रमाणे स्टँडर्ड फॉर्म्युले आपण डेरिव्हेटिव्हचे हे 11वीला प्रूव्ह केलेले आहेत. 11वीला याचं डेरिव्हेटिव्ह कसं येतं ते पाहिलेलं आहे. हे साधारणतः 12 फॉर्म्युले आहेत. हे 12 फॉर्म्युले लॉग टेबलमध्ये पण दिलेले आहेत. वहीत पण व्यवस्थित लिहून घ्या. त्याच्यानंतर आपण कंपोजिट फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह पाहण्यासाठी चेन रूल पाहणार आहोत. चेन रूलसाठी काही एक्झाम्पल आपण पाहू. त्याच्यात टेबल नंबर 1.1.2 पेज नंबर 4 वर दिलेला आहे. तो टेबल आपण पाहणार आहोत. त्या टेबलसाठी f(x)n एक्सपेक्षा वेगळा असेल तर त्याला f(x) म्हणायचं. f(x)n चं डेरिव्हेटिव्ह n इंटू f(x)n-1 इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ f(x) म्हणजेच f'(x). सिमिलरली रूट एक्सच्या डेरिव्हेटिव्हवरून रूट f(x)चं डेरिव्हेटिव्ह आपल्याला फाइंड करता येतं. 1/2 रूट f(x) न्युमरेटरला इंटू f'(x). मग रूट साइन एक्सचं डेरिव्हेटिव्ह आपल्याला फाइंड करायचे. रूट साइन एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट साइन एक्स इंटू न्युमरेटरला कॉस एक्स येतं. साइन एक्सचं डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स येतं. सिमिलरली साइन f(x)चं डेरिव्हेटिव्ह कॉस f(x) इंटू f'(x). f'(x) म्हणजे डेरिव्हेटिव्ह ऑफ f(x). मग साइन f(x)चं डेरिव्हेटिव्ह फाइंड करताना f(x)च्या ठिकाणी काही असेल. साइन ऑफ लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह फाइंड करायचं असेल तर साइन ऑफ लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह येतं कॉस ऑफ लॉग एक्स इंटू 1/x. सिमिलरली कॉस ऑफ f(x)चं डेरिव्हेटिव्ह मायनस साइन ऑफ f(x) इंटू f'(x) टेबलमध्ये दिलेलं आहे. मग कॉस ऑफ f(x)च्या ठिकाणी कॉस ऑफ x² डेरिव्हेटिव्ह काढायचे आपल्याला. त्याचं येतं मायनस साइन ऑफ x² इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ x², दॅट इज 2x. x² डेरिव्हेटिव्ह 2x. नेक्स्ट tan f(x)चं डेरिव्हेटिव्ह sec² f(x) इंटू f'(x). मग f(x)च्या ठिकाणी तुम्ही काही हे करू शकता. tan sin xचं डेरिव्हेटिव्ह काढायचं आहे. tan ऑफ sin xचं डेरिव्हेटिव्ह sec² sin x इंटू cos x, दॅट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ sin x. सिमिलरली sec f(x)चं डेरिव्हेटिव्ह sec f(x) इंटू tan f(x) इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ डेरिव्हेटिव्ह ऑफ f(x), दॅट इज f'(x). sec f(x)च्या ठिकाणी आपण sec tan xचं डेरिव्हेटिव्ह फाइंड करायचे. sec ऑफ tan xचं डेरिव्हेटिव्ह sec ऑफ f(x) इंटू tan ऑफ tan x इंटू sec² x म्हणजे sec ऑफ tan xचं डेरिव्हेटिव्ह sec ऑफ tan x इंटू tan ऑफ tan x इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ tan x इज sec² x असं आपण चेक करू शकतो. सिमिलरली नेक्स्ट cot ऑफ f(x)चं डेरिव्हेटिव्ह मायनस cosec² f(x) इंटू f'(x). मग cot ऑफ log xचं डेरिव्हेटिव्ह फाइंड करताना मायनस
कोसेक स्क्वेअर लॉग एक्स इंटू लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1/x. नेक्स्ट कोसेक एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक एफ ऑफ एक्स इंटू कॉट एफ ऑफ एक्स इंटू एफ डॅश एक्स. कोसेक एफ ऑफ एक्सच्या ठिकाणी आपण कोसेक साइन एक्स घेऊ शकतो. कोसेक साइन एक्सचं डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक साइन एक्स इंटू कॉट ऑफ साइन एक्स इंटू कॉस एक्स. कॉस एक्स म्हणजे डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स. सिमिलरली ए रेस टू एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह ए रेस टू एफ ऑफ एक्स इंटू लॉग ए इंटू एफ डॅश एक्स इंटू एफ डॅश एक्स. एच्या ठिकाणी आपण ए रेस टू साइन एक्सचं डेरिव्हेटिव्ह फाइंड करायचे. ए रेस टू साइन एक्सचं डेरिव्हेटिव्ह ए रेस टू साइन एक्स इंटू लॉग ए इंटू कॉस एक्स. ए रेस टू लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह फाइंड करायचं असेल तर ए रेस टू लॉग एक्स इंटू लॉग एक्स इंटू 1/x. नेक्स्ट ई रेस टू एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एफ ऑफ एक्स इंटू एफ डॅश एक्स. ई रेस टू एफ ऑफ एक्सच्या ठिकाणी ई रेस टू टॅन एक्सचं डेरिव्हेटिव्ह फाइंड करायचं असेल तर ई रेस टू टॅन एक्स इंटू ई रेस इंटू टॅन एक्सचं डेरिव्हेटिव्ह सेक स्क्वेअर एक्स. तुम्ही पण ई रेस टू एफ ऑफ एक्सच्या ठिकाणी कुठलंही वेगळं हे फंक्शन टाकून त्याचं डेरिव्हेटिव्ह फाइंड करू शकता. व्हॉट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ ई रेस टू एक्स स्क्वेअर? Answer is that e raised to x square into 2x. E raised to x square into 2x. Similarly, log of f of x derivative f dash x upon f of x. log f of x डेरिव्हेटिव्ह आपल्याला माहीत असतं 1/f of x इंटू न्युमरेटरला f dash x. इथं बेस दिलेला नाही म्हणजे बेस ई असतो आणि बेस जर दिलेला असेल तर लॉग टू द बेस ए एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह एफ डॅश एक्स अपॉन एफ ऑफ एक्स इंटू लॉग ए. अशा प्रकारे आपण डेरिव्हेटिव्हचे दोन्ही फॉर्म्युले पहिला चार्ट आणि दुसरा चार्ट समोरासमोर लिहून नोटबुकमध्ये लिहून ठेवा आणि त्याला पर्टिक्युलर एक्झाम्पल तुम्ही देऊ शकता. प्रत्येकाचं पर्टिक्युलर 1-2. एक एफ ऑफ एक्स कुणाला म्हणायचं? डिफरंट फ्रॉम एक्सला. डिफरंट फ्रॉम एक्सला एफ ऑफ एक्स म्हणायचं. म्हणजे तुम्ही आता इथं काय करणार पहा. रूट एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह जसं 1/2 रूट एफ ऑफ एक्स एफ डॅश एक्स असतं. या चार्टमधला आपण सेकंड फॉर्म्युला विचारात घेतला तर तिथं रूट साइन एक्स देतील, रूट टॅन एक्स देतील, रूट कॉट एक्स देतील, रूट ए रेस टू एक्स देतील, रूट एक्स क्यूब देतील, रूट लॉग एक्स देतील, रूट कॉस एक्स देतील और रूट एक्स रेस टू 9 देतील. काही दिलं तरी त्याचं डेरिव्हेटिव्ह सेकंड फॉर्म्युल्याप्रमाणे डिफरंट फ्रॉम एक्स असेल तर ते करून आपण चेक करू शकतो. त्या ह्याच्यानुसार आपण टेबल तयार करून त्याचे डेरिव्हेटिव्ह घेऊ शकतो. 11वीचे फॉर्म्युले प्लस हे टेबल 1.1.2 पेज नंबर 4 वरती दिलेला आहे. त्याचे पर्टिक्युलर तुम्ही 2-2 एक्झाम्पल प्रत्येक फॉर्म्युल्याचे नोटबुकमध्ये लिहून काढा. त्याच्यानंतर आपण हे पाहणार आहोत. डिफरन्शिएट द फॉलोइंग विथ रिस्पेक्ट टू एक्स. एक्झाम्पल नंबर 1. त्यांनी मेथड 1 आणि मेथड 2 असं 2 प्रकारे दिलेलं आहे. त्यातली मेथड 2
सिंपल आहे. वी हॅव y इक्वल टू अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 5 एक्स स्क्वेअर प्लस 5 डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. dy बाय dx दोन्ही साईडचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं. वायचं डेरिव्हेटिव्ह dy बाय dx, आर एच एसचं डेरिव्हेटिव्ह डी डी एक्स ऑफ रूट एक्स स्क्वेअर प्लस 5. आता रूट एक्स स्क्वेअर प्लस 5, तर आपण एक्स स्क्वेअर प्लस 5ला त्यांनी माइंड यू म्हटलंय, त्याच्याऐवजी आपण एफ ऑफ एक्स लेट करू. रूट एफ ऑफ एक्सचा फॉर्म्युला काय असतो? 1/2 रूट एफ ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स. तर एफ ऑफ एक्स आपण एक्स स्क्वेअर प्लस 5 घेतले, त्यामुळे त्याचं डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स स्क्वेअर प्लस 5 इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स स्क्वेअर प्लस 5. dy बाय dx इक्वल टू 1/2 रूट एक्स स्क्वेअर प्लस 5 इंटू एक्स स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह 2x प्लस 5चं डेरिव्हेटिव्ह 0. 2x प्लस 0 2x राहतं, म्हणजे 2x/2 रूट एक्स स्क्वेअर प्लस 5. न्युमरेटरचा 2 आणि डिनॉमिनेटरचा 2 कॅन्सल होतो आणि मग त्याचं dy बाय dx डेरिव्हेटिव्ह येतं x/अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 5. एफ ऑफ एक्सचीच मेथड आपण वापरणार आहोत. चेन रूलची मेथड लर्न करण्यासाठी एक्सप्लेन करतो. लेट यू इक्वल टू एक्स स्क्वेअर प्लस 5, देन वाय इक्वल टू अंडर रूट यू होतं. वेअर y is differentiable function of u and u is differentiable function of x. then chain रूलचा फॉर्म्युला आहे dy by dx equal to dy by du into du by dx. now y equal to root u, differentiating with respect to u, dy by du equal to 1/2 root u, 1/2 root u, and u equal to x square plus 5. Again, u equal to x square plus 5 differentiating with respect to x, du by dx equal to d dx of x square plus 5 is equal to 2x. Now equation 1 becomes dy by dx equal to 1/2 root u into 2x. 2 get cancel, x upon under root. What is value of u? Under root x square plus 5. चेन रूलचा फॉर्म्युला नंबर 1 यूज करून आपण डेरिव्हेटिव्ह फाइंड करू शकतो. सिमिलरली सेकंड एक्झाम्पल, पेज नंबर 5. y इक्वल टू लॉग साइन एक्सचं डेरिव्हेटिव्ह. मी स्टँडर्ड फॉर्म्युल्यात चार्टमध्ये दिल्याप्रमाणे आपण y इक्वल टू साइन एफ ऑफ एक्सचा फॉर्म्युला वापरायचा. y इक्वल टू साइन एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह कॉस एफ ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स. y इक्वल टू साइन एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह फाइंड करताना सेकंड मेथड आपण वापरणार आहोत. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स, dy बाय dx इक्वल टू d dx ऑफ साइन लॉग एक्स. साइन लॉग एक्सच्या ऐवजी आपण इथं यू लेट केले, आपण एफ ऑफ एक्स लेट करणार. dy बाय dx इक्वल टू साइन एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह कॉस एफ ऑफ एक्स असतं, त्यामुळं cos log x into derivative of log x. dy by dx equal to cos log x into log x चं डेरिव्हेटिव्ह 1/x, त्याचं डेरिव्हेटिव्ह येतो dy by dx equal to
कॉस ऑफ लॉग एक्स अपॉन एक्स. मेथड सेकंड सिंपल आहे. फक्त साइन ऑफ लॉग एक्स, लॉग एक्सला एफ ऑफ एक्स लेट करायचा आणि तो एफ ऑफ एक्सचा टेबलचा रिझल्ट यूज करायचा. एक्झाम्पल नंबर 3, ई रेस टू टॅन एक्सचं डेरिव्हेटिव्ह. इथं पण आपण ई रेस टू एफ ऑफ एक्सचा फॉर्म्युला वापरणार आहोत. ई रेस टू एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एफ ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स. मग ई रेस टू टॅन एक्सचं डेरिव्हेटिव्ह ई रेस टू टॅन एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन एक्स. ई रेस टू टॅन एक्स इंटू टॅन एक्सचं डेरिव्हेटिव्ह आपल्याला माहिती आहे सेक्स स्क्वेअर एक्स असतं. म्हणजे त्याचं ॲन्सर येतं सेक्स स्क्वेअर एक्स इंटू ई रेस टू टॅन एक्स. म्हणजे ई रेस टू टॅन एक्सचं डेरिव्हेटिव्ह ई रेस टू टॅन एक्स इंटू सेक्स स्क्वेअर एक्स. टॅन एक्सला एफ ऑफ एक्स लेट करायचं. त्याप्रमाणे वाय नंबर 4, वाय इक्वल टू लॉग ऑफ एक्स रेस टू 5 प्लस 4. आता इथं एफ ऑफ एक्स आपण कशाला लेट करणार, तर एक्स स्क्वेअर प्लस 5ला एफ ऑफ एक्स लेट करणार. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स, वायचं डेरिव्हेटिव्ह डी वाय बाय डी एक्स डी डी एक्स ऑफ लॉग एक्स रेस टू 5 प्लस 4. एक्स रेस टू 5 प्लस 4. आपल्याला माहिती आहे डी लॉग ऑफ एफ ऑफ एक्सचा फॉर्म्युला 1 अपॉन एफ ऑफ एक्स म्हणजे 1 अपॉन एक्स स्क्वेअर प्लस 5 एक्स रेस टू 5 प्लस 4 इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स रेस टू 5 प्लस 4. आपल्याला माहिती आहे एक्स रेस टू 5चा फॉर्म्युला यूज करण्यासाठी एक्स रेस टू एनचा फॉर्म्युला यूज करायचा. 5 एक्स रेस टू 4 येतं. 5 एक्स रेस टू 4 अपॉन एक्स रेस टू 5 प्लस 4. असं एक्झाम्पल नंबर 4 तुम्ही नोटबुकमध्ये लिहून काढा. मग तिथं लॉग ऑफ एक्स रेस टू 4 प्लस 5 देतील तरी तुम्हाला सोडवता आलं पाहिजे. लॉग ऑफ एक्स रेस टू 10 प्लस 9 देतील तुम्हाला सोडवता आलं पाहिजे. लॉग ऑफ एक्स रेस टू 100 प्लस 100 देतील तुम्हाला ते सोडवता आलं पाहिजे. लॉग ऑफ एक्स रेस टू 50 प्लस 40 असं जरी दिलं तरी तुम्हाला ते एक्झाम्पल सोडवता आलं पाहिजे. सिमिलरली 5th one, वाय इक्वल टू 5 रेस टू 3 cos x मायनस 2. 5 रेस टू 3 cos x मायनस 2. 11वीला आपण 5 cos x मायनस 2चं डेरिव्हेटिव्ह पाहिलेलं आहे. त्याप्रमाणे इथं कोणता फॉर्म्युला वापरावा लागेल तर ए रेस टू एफ ऑफ एक्सचा फॉर्म्युला. व्हॉट इज ए 5. व्हॉट इज एफ ऑफ एक्स 3 cos x मायनस 2. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स, ए रेस टू एफ ऑफ एक्सचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे ए रेस टू एफ ऑफ एक्स इंटू लॉग ए इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स. मग इथं डी वाय बाय डी एक्स इक्वल टू 5 रेस टू 3 cos x मायनस 2 इंटू लॉग 5 इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ 3 cos x मायनस 2. मग फर्स्ट ॲज इट इज 5 रेस टू 3 cos x मायनस 2 इंटू लॉग 5 इंटू 3 cos x मायनस 2चं डेरिव्हेटिव्ह. 3 cos xचं डेरिव्हेटिव्ह मायनस 3 sin x आणि मायनस 2चं डेरिव्हेटिव्ह 0. Therefore, minus 3 sin x into 5 raised to 3 cos x minus 2 into log 5 असं त्याचं ॲन्सर येतं. म्हणजे इथं ए रेस टू एफ ऑफ एक्सचा फॉर्म्युला वापरायचा. ए 5 एफ ऑफ एक्स 3 cos x मायनस 2. मग इथं तुम्हाला 7 रेस टू 3 cos x प्लस 2 दिलं तरी सोडवता आलं पाहिजे. 9 रेस टू
2 cos x मायनस 20 दिलं तरी सोडवता आलं पाहिजे. अशा प्रकारे इथं ए रेस टू एफ ऑफ एक्सचा फॉर्म्युला वापरायचा. पॅरेंट अल्केन जसं आपण म्हणतो तसं इथं पॅरेंट कोणता वापरायचा, ए रेस टू एफ ऑफ एक्सचा फॉर्म्युला नंबर 5 मध्ये, ए रेस टू एफ ऑफ एक्स. सिमिलरली 6th one example, 3/2x² minus 7 raised to 5. डेरिव्हेटिव्ह फाइंड करताना 1/f of x raised to n चा फॉर्म्युला वापरणार. 1/f of x raised to n चा फॉर्म्युला 3 कॉन्स्टंट आहे तसाच. डेरिव्हेटिव्ह ऑफ 3/2x² minus 7 raised to 5. 3 कॉन्स्टंट बाजूला काढलाय. डेरिव्हेटिव्ह ऑफ 1/2x² minus 7 raised to 5. 3 ॲज इट इज मायनस n, n म्हणजे 5, मायनस 5/2x² minus 7 raised to 6 into डेरिव्हेटिव्ह ऑफ 2x² minus 7. 2x² minus 7चं डेरिव्हेटिव्ह येतं 4x, मायनस 7चं डेरिव्हेटिव्ह 0, 2x² डेरिव्हेटिव्ह 4x आणि इथं मायनस 3 इंटू 5 मायनस 15, मायनस 15 इंटू 4 मायनस 60 इंटू एक्स, मायनस 60x अपॉन 2x² minus 7 raised to 6. या ठिकाणी आपण 1/फंक्शन रेस टू n चा फॉर्म्युला वापरतोय. 1/फंक्शन रेस टू n चा फॉर्म्युला आहे मायनस n/फंक्शन रेस टू n प्लस 1 इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ दॅट फंक्शन. अशा प्रकारे आपण 6th एक्झाम्पल पाहिलेले आहेत. सिमिलरली क्वेश्चन नंबर 2, y इक्वल टू √sin x³ डेरिव्हेटिव्ह फाइंड करायचं आहे आपल्याला. तर इथं लक्षात ठेवायचं पहिल्यांदा y इक्वल टू रूट काहीतरी दिलं म्हणजे √f ऑफ एक्सचा फॉर्म्युला यूज करणार आपण. √f ऑफ एक्सचा फॉर्म्युला आहे 1/2 √f ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ f ऑफ एक्स. मग dy/dx इक्वल टू ddx ऑफ √sin x³ डेरिव्हेटिव्ह काढताना इज इक्वल टू 1/2 √sin x³ इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ sin x³. 1/2 √sin x³ cos x³ डेरिव्हेटिव्ह sin x³ डेरिव्हेटिव्ह cos x³ असतं इंटू x³ डेरिव्हेटिव्ह लिहायचं. मग तिथं ठरल्याप्रमाणे 1/2 √sin x³ इंटू cos x³ इंटू x³ डेरिव्हेटिव्ह 3x². त्यामुळे त्याचा आन्सर आलेला आहे dy/dx इक्वल टू 3x² cos x³ अपॉन 2 √sin x³. इथं महत्त्वाचं हेच आहे. काय आहे तर y इक्वल टू √f ऑफ एक्सचा फॉर्म्युला वापरायचा आहे. y इक्वल टू √f ऑफ एक्सचा फॉर्म्युला. व्हॉट इज f ऑफ एक्स? साइन ऑफ x³. √f ऑफ एक्सचा फॉर्म्युला टेबलमध्ये दिलेलाच आहे. 1/2 √f ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ f ऑफ एक्स. अशा प्रकारे आपण √sin x³ डेरिव्हेटिव्ह फाइंड केलं. त्याप्रमाणे √cos x³ डेरिव्हेटिव्ह फाइंड करू शकतो. √tan x⁴ डेरिव्हेटिव्ह फाइंड करू शकतो. √cot x⁴ डेरिव्हेटिव्ह फाइंड करू शकतो. √sec x³
किंवा रूट सेक x⁻30चं पण डेरिव्हेटिव्ह आपण फाइंड करू शकतो. त्याप्रमाणे y इक्वल टू रूट टॅन x⁻100चं पण डेरिव्हेटिव्ह फाइंड करू शकतो. अशा प्रकारे आपण चेन रूलवर आधारित एक्झाम्पल्स पाहिलेले आहेत. त्याप्रमाणे आपण